नमस्ते सर्वांना. खूप दिवसांनी इव्हनिंगला वॉकला आलो आहे आणि मम्मीला घेऊन आलो आहे. तर बाजूचा एन्व्हायरमेंट तुम्ही बघू शकता. क्लाउड्स बघा, ढगं बघा. आंबे दाखवलेस का? आणि हा रस्ता बघ ना, असा कोकणातला रस्ता बघा. मी एकदम व्यवस्थित जातोय बघ पुढे. जरी लाल मातीचा नाही, आता सर्व कसं अपग्रेड होतोय, बरोबर ना. पण वरती बघा असं वाटतं पाऊस पडेल. कैरे दाखव. कैरे बघा, आंब्याचे झाडं बघा. हे सर्व वातावरण बघायला ना एकदम मजा वाटते. म्हणून पुढच्या वर्षी आलात ना तर इथे जंगल फिरायला आल्यावर आंबे तोडू नका. आणि इकडे बघ आमच्यासोबत बुब्बू पण आली आमची. आणि एक सांगायचं की इकडे आला तर कधी आंबे तोडू नका आणि काजू काय कोकम उचलू नका, बरोबर ना. आणि कोकम ते बघ तिकडे पण लेडीज 2 कोकम करतात आहेत. त्यांना विचारूया का कोकम बद्दल? चल विचारूया. चल. आणि हे बघा गावातले असे मधी, ह्याला काय म्हणतात, हे काय केलं खाली? हे असं भाजावल केली आहे. चला. हे रतांब्याचे बिया आहे ना, बिया कशी सुकवली. तर इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा ह्याला काय म्हणतात? असे सुकवतात आणि सुकवल्यानंतर त्याचं चेचून आहे ना, साल काढून चेचून बियाचं तेल काढतात. ओके. आणि हे एरिया फुटतात माहिती आहे ना, पाय फुटतात ते, त्याला तेलाचा औषधाचा उपयोग येतो याचा. ओके. हां, रतांब्याचं तेल. तिकडे आपल्याला बघूया, आपल्याला इकडे गावातले माणसं काय आता सांगणार आहेत आपल्याला की रतांबे आहेत का कोकम आहेत काय आहेत. इकडे 2 गावातले माणसं आहेत. आम्हाला बघा गावातच सापडली, ती गावात भेटलीत. तुम्ही इकडे दोघं काय करताय? दगडा. हे बघा हे आलेत बघा. कुठून आले? इकडेच होते. कुठे होता तुम्ही एवढे दिवस दोघं जण? आता पाठून माकडा येतील ना सर्व. आपले बुबू कुठे आहेत? आणि कुठे होता तुम्ही एवढे दिवस? महिनाभर कुठे होतात मॅडम? इकडे आपल्यासाठी कोकम आता रतांबे पाहिजेत ना, म्हणून ते रतांबे सुकवत होते सर्व इकडे. अरे वा. हे सिनरी बघा किती मस्त वाटते ना. चला तुम्हाला सांगूया. आता ते माकडं बघूया. सांगतो. काजल परवाच आली आहे, बरोबर. आणि आई सोबत आली आहे. आणि इकडे आता कोकम सुकवायला आली आहे. हे आमचे कोकम नाही, ही आमची जागा नाही. परत बोलाल ही जागा कोणाची काय? हे गाववाल्यांची जागा आहे. हे गाववाल्यांचं सर्व सुकवलेलं आहे. आपण एक नॅचरल म्हणून इकडे बघायला आलो. अनेक एन्व्हायरमेंट सर्व बघा. आणि तिकडे 2-3 आंबे पडले आहेत. ते पण पडलेले आंबे पण नाही उचलायचे रत्नागिरीतले. नाही उचलायचे. तरी पण नाही उचलायचे. चला आंबे बघूया तिकडचे. आणि हे बघा किती एन्व्हायरमेंट मस्त वाटतंय. तुम्ही होमस्टे मध्ये आलात ना, मम्मी होमस्टे मध्ये आला तर इकडे फिरायला येऊ शकताय ना. छान आहे इकडे वातावरण. हे बघा हे आमचे 1-2 आमच्या सोबतच आले. इकडे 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 बुबू. हे बघा एकदम बघा. खाना आणि बिस्किट घातलं की प्रोटेक्शन बघा किती आहे. तिकडे आंबे पडले. तो दुसरा कुठे गेला? इकडेच आंबे पडले होते कुठचे तरी. बालू इकडेच होता. हे काय खाल्लेले आंबे माकडाने फेकले खाली. ते बघ. हा बघ काय ना. हा बा आंबा. हा बघ तुम्हाला दिसतो का? बघूया. हे पकड काजल. इकडे पण आहे. इकडे पण सापडला मला. पण आंबे घ्यायचे नाही. तयार आहेत. आंबे घ्यायचे नाही. घे ना, माकडाने पाडलेले आहेत ना. आंबे घ्यायचे नाही. असे घ्यायचे आंबे नाही. रत्नागिरीला येऊन तोडायचे नाही. काजू पडलेले घ्यायचे नाही, नाहीतर फाईन पडेल तुम्हाला. तोडायचे नाही. फाईन पडलेले घ्यायचे माझ्याशिवाय. ते बुबू बघा कुठे गेले. बुबू इकडे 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 इकडे. आंबे पडलेले घ्यायचे जेव्हा माकडं देतात. चांगली नाही. माकडं आगलाय त्याचं. काय पण कुठे पण हात घालते.
बब्बी जाशील खाडीत खाली. काय गोड आंबा आहे एकदम छान. काय खरं नाही यांचं. हे आता साईडला इकडे ठेवूया आपण, नंतर कोणाच्या इथे घेऊन जातील. हे बघा इकडे माकडं आहेत येतील डोक्यावरती. ते बघा ते बघ ते बघ ते बघ. ते सर्व साईडला ठेवू मी. चल साईडला ठेवा. मी फेकले ते बघ, दोन्ही फेकले मी. चला काव्या मॅडम कुठेपर्यंत नाही आलं. अशी एवढी 2 सेकंड पर्यंत जाते काय नाही ना. आम्ही चालवतो पायाने. माझं वजन केवढं, तिची सायकल केवढी. सायकल वर माझे पाय दुखतील, मला चालत जावं लागेल. आम्ही जाऊन आलो आता खाऊन. आम्ही जाऊन आलो. तर लास्ट टाइम आपण सांगितलं होतं की जसं आपण अपडेट करणार तसं आपण तुम्हाला सुद्धा दाखवणार. आता आपण आहे ट्विन 2 मध्ये, बरोबर. हे रात्रीचा व्ह्यू आहे आणि हा ट्विन 1 बाजूला आहे, हा ट्विन 2 बरोबर. जिकडे आपलं बेड आहे. फक्त इकडे फ्रेम्स नाही लावलेत, बाकी सर्व आपण दिलेले आहेत. तर फ्रेम्स आपण लावूया. आता मेजर चेंजेस काय केलेले दाखव. इकडे बघा एक सुंदर दरवाजा मी लावलेला आहे लॅमिनेशन वाला. हे किती सुंदर आहे बघ ना. फील बघ एकदम हाला. म्हणजे बघ इकडे मी पार्टिशन असला म्हणून पण मी हलका नाही लावला. म्हणजे लुक कुठून पण लुक जसा क्रिएट करू शकतो ना मी, तसा मी लुक क्रिएट करतोय. ह्याला पण मी 1000 रुपये जास्त टाकले, म्हणजे एक हलकावाला घेण्यापेक्षा एक डिझायनर घेतला. तर दरवाजा बघा कसा दिसतोय सुंदर एकदम. ह्याला पण इकडे कडी आहे आणि या साईडला पण इकडे कडी सुद्धा आहे आणि वरती पण कडी आहे. तर इथे पार्टिशन इकडे होऊ शकतो. आता तुला सांगतोय, आता आपल्याला अशी रिक्वायरमेंट आलेली आहे की ज्याच्यात ड्रायव्हर पण राहतो आहे आणि एका फॅमिलीला पण राहायचं आहे. तर एक फॅमिली इकडे बघा, एक फॅमिली किंवा तिकडे पण राहू शकते फॅमिली. मी पहिला प्रिफरन्स फॅमिलीला देणार की तुम्हाला त्यांना विचारणार की तुम्हाला किचन हा रूम हवा आहे. हा रूम हवा असेल तर फिरून बाहेरून वॉशरूमला जावं लागेल. इथे ड्रायव्हर असेल तर हा ड्रायव्हर. आणि जर इकडे पाहिजे असेल तर तुम्हाला लवकर होईल. फक्त इकडे डबल बेड नाही आहे. तसे डबल बेड लावून देऊ आम्ही वेगवेगळे, बरोबर लावून देऊ शकतो. आणि चार्जेस जे आहे ते आम्ही तुम्हाला कळवू. तसं चार्जेस ऑब्व्हियसली कमीच असणार, 1200 रुपये नसणार, ऑलमोस्ट कमी असणार. ओमकार टॉवेल बिल सगळं खराब होईल का. 2 महिन्यानंतरची क्लिनिंग प्रोसेस आहे बघा. दिसलं का. गुड मॉर्निंग. आणि इकडे काय खाते. डाळिंब खा. आणि आता सर्व चेकआउट आहे. आज आम्हाला आराम आहे. नाही गोल्ड, नाही सिल्वर, नाही ट्विन. तेच सांगतो. बाकी आता डीमार्ट मध्ये जायचं, उद्याचे प्रिपरेशन करायचं, सर्व सामान आणून ठेवायचंय, रूम साफ करायचंय, सर्व व्यवस्थित करायचं. हे सर्व कामं असतातच. फक्त चेक इन नसल्यामुळे जास्त गडबड होत नाही. 50% काम असतोच आमच्याकडे तसं. पण आता आम्ही चाललोय वरती. तर अजून एक तुम्हाला सर्वांना दाखवायचं मला की जर तुम्ही स्टेसाठी आलात ना, कधी कधी पाणी कमी येऊ शकतो. त्याचं रिझन पण मी तुम्हाला दाखवतो आणि त्याचं सोल्युशन मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे जर तुम्ही आलात की तुम्ही स्वतःहून पण करू शकता. तर आता काकी सिल्वरमध्ये पाणी येतं, गोल्डमध्ये पाणी येत नाही ना. ओके. आणि गोल्डमध्ये आपले 6 बेड होते तेच ना. आपल्याला बेड पण आता फोल्ड करायचे कारण एवढे बेड लागत नाही. तर हे सर्व बेड्स आपण फोल्ड करून ठेवूया. तिकडे पकडा काकी. फोल्ड करायचे पण इझी आहेत हे फोल्डिंग बेड, म्हणूनच आम्ही फोल्डिंग बेड घेतले बघा. असं घेतलं, ह्याच्यात टाकले की झाले फोल्ड. आणि तिकडून फक्त दाबायचं आपल्याला. हे सर्व आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करायचं पण आहे आणि हे बाहेर घ्यायला लागेल. आपले कामं काय थांबत नाही. आता परत एक काम करायला चाललो आहे आणि एका रिलेटिव्हच्या घरी चाललो आहे. त्यांना पण खूप दिवस तुम्ही बघितलं नसाल. आता त्यांना पण आपण भेटूया आणि तुम्हाला पण भेटूया सर्वांशी. आणि तुम्हा सर्वांना पण मला एक सांगायचं आहे की कालच मदर्स डे झाला. तर परत सर्व व्ह्युअर्समध्ये जेवढे काय आपल्या आई, आता मला कसं माझी रिंगटोन आवडली का तुम्हाला.
हॅलो, कुठे पुलाच्या इकडे? आणि हो, सर्वात इम्पॉर्टंट अजून, किती काय असली तरी आपली लाईफ आपल्याला लई इम्पॉर्टंट आहे. सीट बेल्ट लावूया. आणि ड्रायव्हिंग करताना फोन बिन तर मी वापरत नाही, गाडी साईडला करूनच आपण वापरलं पाहिजे. आणि ह्याच्या अगोदर सीट बेल्ट का लावत नव्हतो, तर सीट बेल्ट बोलतात ना व्यवस्थित नव्हता, तो लागत नव्हता म्हणून मी लावत नव्हतो. आता सीट बेल्ट मी बनवून घेतला आहे व्यवस्थित. लॉक सिस्टम जरा खराब झालं होतं त्याचं, तर आता आपण सीट बेल्ट पण लावूया. सुंदर वातावरण वाटलं आणि पूर्ण स्लोप आहे. पाणी नकोय ना प्यायला? नको. नदीचं पाणी कुठे गेलं? पाणी गेलं, गायब झालं. आता पावसात येणार. बाय बाय. हा चल बाय बाय. पॉवर पेट्रोल 13 लिटर आलं, 1,500 रुपये. तर आपण बोरवेल तर मारली आहे. पाणीची रिक्वायरमेंट तरी पण आपल्याला कसं, आम्हाला दर दिवशी एक टँकर लागायचं, पण यावेळी कसं होतं, दर 5-6 दिवसांनी तरी एक टँकर लागतोच. तरी पण आम्ही बघा असं टँकर मागवतोच. तर तिकडे आपलं पाणी भरलं जातं आहे. पाणी आपलं अर्ध्यापेक्षा जरा खाली आहे. नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर आता मी चाललोय फिरायला. मार्केटला जातोय, फिरायला जातोय. हां, मार्केट शॉपिंग करायला चाललो आहे. घरातली सर्व गोष्टीची शॉपिंग. आणि आज खूप दिवसांनी त्यांना मार्केट पण दाखवूया, है ना. लोकलपासून आपण सर्व खरेदी करत होतो ना. आता सर्व नॉर्मल, आपला जो नॉर्मल आहे, रत्नागिरीचा मार्केट एकदम सुंदर आहे. कधी फिरायला आला तर रत्नागिरीच्या मार्केटमध्ये नक्कीच जा. सर्व काही गोष्टी अवेलेबल होतात. बरोबर आहे ना बुबू? ही चपाती कोण खाणार? चपाती कोण खाणार? चला आता आम्ही तुम्हाला मार्केट दाखवूया. आणि आज आपल्यासोबत आपली सखू पण आलेली आहे. बघा, हे कुठे तुझं सनग्लासेस कुठे आतमध्ये ठेवले? आणि आपल्या आज माणसं आहेत काय रूममध्ये? फिरायला गेले आता. 4 रूममध्ये आहेत? नाही, 2 रूम मध्ये. सिल्वरवाले येणार आहे ना? होय, संध्याकाळी. आता तुम्हाला माहिती आहे, काजल मुंबईला गेली होती तर गाडी पण शिकली आहे. शिकली नाही, मुंबईत काय मी गाडी चालवायला शिकायला गेली नव्हती काय. तू मुंबईला कशाला गेली होती? माझ्या बहिणीच्या दिराचं लग्न होतं, मग जरा मम्मीला पण हॉस्पिटल वगैरे मध्ये घेऊन जायचं होतं, म्हणजे बरेच असे कामं होते. बरोबर, म्हणून गेलेली. ही बघ आता कुठे चालली. ओय बुबू, बुबू ती काय बघायला गेली माहिती काय? की आसपास कोण प्राणी तर नाही आहेत ना असे. आमच्या प्रोटेक्शनसाठी ती सर्व चेक करते. बघा, तिकडे चेक करणार, नंतर मग इकडे चेक करणार. हा काय? माझ्या आल्याचा रेट किती आपल्या इकडे? 200 रुपये किलो. आपल्या पण वॉलवर असं सर्व लिहायचं, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण, मिळून सारे वचन घेऊया. चल लवकर ये. झालं काम ग्रामपंचायतीमध्ये? काम झालं? सोमवारी यायचं. भाजी घेतलीस? भाजी घेतली, भाजी वगैरे, साबण वगैरे घेतले. आता घरी. तिथे काय चालू आहे? सिम कार्ड घेतोय नवीन मोबाईल. आईला नवीन मोबाईल घेतला ना. या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे ना चांगलाच? हे बघा, आता आमच्या तिघांचे मोबाईल बघा. काजलचा मोबाईल कोणता आहे? हां, त्याला 6 कॅमेरे आहेत. नंतर माझा मोबाईल, त्याला 4 कॅमेरे आहेत. आणि मम्मीच्या ह्याला 2 कॅमेरे आहेत. पण सर्वांचे बघ ना सेम वाटतात, फक्त कलर डिफरंट आहे.
आणि पुढचं दाखव. गरम झाला. नवीन सिम कार्ड टाकल्यावर गरम होतं बाबा. कोणाचा आला फोन? मी केला. नवीन सिम कार्ड टाकला, चालू केला. नंबर तुझा नाही आहे.